हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला पहिला दिवस. अध्याय सुरू करण्यापूर्वी मी प्रणाम मंत्र म्हणणार आहे आणि इथून पुढे रोज आपण 18 दिवस हा प्रणाम मंत्र म्हणायचा आहे. तर मी सुरुवात करते. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सगळ्यांना पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपण आपला वर्ग सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. त्याच्यानंतर आपण आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया आणि त्यानंतर सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला हा 18 वर्गाचा कोर्स सुरू उत्तम पद्धतीने प्रत्येकच बॅच होत असते आणि तशीच आता ही 39वी बॅच ही आजपासून सुरू झालेली आहे. तर अशा सर्व कृष्ण सेवकांना मी वंदन करून पुढे जाते. आणि सगळ्यात शेवटी नामनिष्ठ दास प्रभू, तर ज्यांच्यामुळे ज्यांच्या प्रेरणेमुळे आपण हा जो वर्ग जो आहे हा घरी बसल्या आपण शिकण्याचा आपल्याला लाभ मिळतो आहे. तर आजपासून आपण भगवद्गीता अध्ययनाचा अभ्यास करणार आहोत. पण तत्पूर्वी आता मी ज्यांना प्रणाम केला किंवा ज्यांना मी वंदन केलं तर ते श्रील प्रभुपाद. कोणाला कुणी म्हणजे कधी इस्कॉनच्या मंदिरात गेला आहे किंवा शील प्रभुपाद यांच्याबद्दल कोणाला माहिती आहे का? हरे कृष्णा. डिजिटल हँड रेस करा जर कोणाला माहिती असेल तर, नाही तर आपण पुढे जाऊया. ओके, हरकत नाही. अच्छा, 2 हात वर झालेले आहेत. ओके. गंगाधर प्रभूजी, हरे कृष्णा. बोला, तुम्ही अनम्यूट करू शकताय. हरे कृष्णा. प्रभुपाद. हरे कृष्णा. श्रील प्रभुपाद जी हे इस्कॉनचे संस्थापक आचार्य आहेत. खूप छान प्रभूजी. आणि तुम्ही कधी इस्कॉनच्या मंदिरात गेलेला आहात? हो, गेलेलो आहे. ओके ओके. कुठे राहतात तुम्ही? मी पुण्यामध्ये राहतो. अच्छा, पुण्याच्या मंदिरात गेलेला आहात. ओके हो, हो. ओके. खूप छान. हरे कृष्णा. अश्विनी माताजी, हरे कृष्णा.
ओके. मग ते अश्विनी माताजींचा हा चुकून वर झाला होता. ओके, हरकत नाही. चला. हां, म्हणजे आता आपण ऐकलेलं आहे किंवा आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे, की श्रील प्रभुपाद यांनी इस्कॉनची स्थापना केली. मग मग आपण आधी थोडंसं श्रील प्रभुपाद यांच्याबद्दल जाणून घेऊया किंवा इस्कॉन यांच्याबद्दल जाणून घेऊया. ठीक आहे. तर श्रील प्रभुपाद त्यांचं खरं नाव आहे अभय चरण डे. खरं नाव म्हणजे त्यांचं नाव आहे अभय चरण डे. अ, 1 सप्टेंबर 1896 साली त्यांचा जन्म झाला आणि त्यांचा जन्म असा एका जसं आपलं वातावरण आपल्या घरात कसं असतं, एक धार्मिक वातावरण असतं. घरामध्ये पूजा-अर्चा सुरू असते. अ, आजी घरातल्या आजी म्हणा किंवा जे ज्येष्ठ असे मंडळी असतात ती मंदिरात जाणार, भजन, कीर्तन, उपास-तापास हे असं वातावरण असतं की नाही बऱ्याच जणांच्या घरात. तशाच पद्धतीचं वातावरण शील प्रभुपाद यांच्या घरातही होतं. त्यांचे वडील हे कपड्याचे व्यापारी होते, पण ते सुद्धा कृष्ण भक्त होते. त्यांच्या घराच्या बाजूला म्हणजे पूर्वी कसे घरं होते, असे गल्लीमध्ये घरं असतात आणि तिथेच त्यांच्या घराजवळच एक कृष्ण मंदिर होतं. तर ते तिथे नेहमी नियमितपणे जात असत, त्यांची पूजा वगैरे करत असत. तर असं घरात वातावरण होतं. आणि मग जेव्हा अशाच वातावरणात वाढले, एक साधारण 5 वर्ष वगैरे प्रभुपाद यांचं वय असेल. तुम्हाला पहिलं चित्र दिसतं आहे. मी कर्सर ठेवते तिथे म्हणजे तुम्हाला कळेल, की हे जे तुम्हाला छोटे दिसत आहेत, हे शील प्रभुपाद हे 5 वर्षाचे आहेत. तर वयाच्या 5व्या वर्षी जशी जगन्नाथ पुरीला जशी यात्रा असते, रथयात्रा असते किंवा रथ तो नेतात माहिती आहे ना, त्या वाजत-गाजत छान. तर तशा पद्धतीची त्यांनी कुठेतरी इच्छा व्यक्त केली आपल्या घरी आई-वडिलांकडे, की मलाही तशीच या रथयात्रा काढायची आहे. मग ते लहान मुलाचं एक आपण कसं घरात लहान मुलं असले, की कशी त्यांची इच्छा पूर्ण करतो किंवा तसा बालहट्ट समजून वडिलांनी सुद्धा एक लाकडी रथ त्यांना आणून दिला. त्याला तो रथ सजवायला मदत केली. त्यांच्याबरोबर त्यांचे सवंगडी सुद्धा होते. मग घरातल्या पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती असायची. त्यामुळे घरातल्या ज्या ज्येष्ठ स्त्रिया असतील, त्यांनी काहीतरी गोडाधोडाचा, साखरेचा वगैरे त्यांना एक छान नैवेद्य करून दिला आणि अशा पद्धतीने ते रथयात्रा संपन्न केली. म्हणजे असेच हळू त्यांना बाळकडू आपण जसं म्हणतो तसं त्यांना भगवंताबद्दल की भगवंतामधील एक लहानपणापासूनच घरात तसं वातावरण, पोषक वातावरण असल्यामुळे तशाच वातावरणात ते वाढले. जसं हळू-हळू वय वाढत गेलं, मोठे होत गेले, भगवंताबद्दलची ओढ असेल किंवा जिज्ञासा असेल ती वाढत गेली आणि मग तशा पद्धतीने त्यांचा एकीकडे शिक्षण सुरू आहे आणि एकीकडे याचं सुद्धा वाचन म्हणा किंवा कुठे जे काही अध्यात्माबद्दल जे काही असेल तो एक थोडंसं सुरू होतं त्यांचा तसा प्रवास सुरू होता. आणि मग जेव्हा ते मोठे झाले किंवा वयाच्या 26व्या वर्षी अ, एकदा त्यांनी त्यांच्या मित्राबरोबर म्हणजे साधारण आपण 1922 चा काळ असेल तो म्हणजे प्री इंडिपेंडन्स एरा आपण म्हणू शकतो, स्वातंत्र्यपूर्व काळ. तर तेव्हा त्यांच्या मित्राने अ, असंच म्हणाले, की "चल आपण जाऊ एका ठिकाणी" आणि म्हणून त्यांना एका त्या आश्रमात घेऊन गेले. तर त्या ज्या आश्रमामध्ये घेऊन गेले, तुम्हाला हे मधलं चित्र दिसतं आहे. अ, हे बघा. तर इथे तुम्हाला हे जे दिसत आहेत, हे भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी प्रभुपाद. तर हे तिथे त्यांच्या शिष्यांना काही मार्गदर्शन वगैरे करत होते आणि अशाच वेळी प्रभुपाद आणि त्यांचे मित्र गेले आणि जसे प्रभुपाद आतमध्ये त्यांनी एंट्री केली किंवा जसे आतमध्ये गेले, तर त्यांनी त्यांना खूप छान पद्धतीने त्यांच्याशी ते बोलले आणि त्यांना म्हणाले, की "तुला एक काम करायचं आहे किंवा तुला एक कार्य करायचं आहे. तर तू भागवत धर्माचा प्रचार-प्रसार तुला संपूर्ण जगभर करायचा आहे." यापूर्वी एकमेकांना कधीही न पाहिलेले, त्यांनीही पाहिलं नाही, यांनीही पाहिलं नाही, कधी एकमेकांना न भेटलेले, पण त्यांनी त्यांच्या हाती नकळतपणे ते कार्य सोपवून दिलं. प्रभुपाद यांनी त्यांना थोडं वेगळं वाटलं. काय त्यांना की म्हणजे असं कसं मी तर यांना कधीच आपण ओळखत नाही वगैरे आणि अचानक असं असं म्हणाले. पण ते ठीक आहे म्हणाले आणि तसं काही पुढे बोलले नाहीत. पण नंतर घरी गेले. मग परत पुन्हा तिकडे येऊ लागले. हळू मग तो व्यासंग वाढत गेला म्हणा किंवा अ, तशी अध्यात्माबद्दलची त्यांची ओढ म्हणा, पुस्तकं वाचणं हे सगळं हळू वाढत गेलं आणि 1933 साली त्यांनी त्यांचा अनुग्रह घेतला आणि अनुग्रह घेतला. मग त्याच्यानंतर
1936 साली भक्ती सिद्धांत प्रभुपाद स्वामी यांचं निधनही झालं. पण तेव्हा सुद्धा त्यांनी जेव्हा अनुग्रह घेतला आणि त्या काळामध्ये सुद्धा त्यांनी त्यांना पुन्हा त्यांच्या कार्याची आठवण करून दिली. आणि मग मात्र प्रभुपाद जे आहेत, की त्यांनी आपला जो व्यासंग जो होता, तो थोडा वाढवला किंवा तशा पद्धतीने त्यांची वाटचाल त्यांनी सुरू केली किंवा त्यांना एक ध्येय मिळालं, एक मार्ग मिळाला आपण असं म्हणू शकतो. 1939 साली त्यांना भक्ती वेदांत ह्या पदवी अशी त्यांना मिळाली आणि मग हळू पुढे प्रवास सुरू झाला. मग बॅक टू गॉडहेड नावाचं त्यांनी मॅगझीन काढलं. त्याच्यानंतर त्यांनी पहिली सभा जी आहे ती झाशी इथे घेतली. पण त्या सभेला म्हणा, प्रवचन म्हणा किंवा ती जी सभा जी होती त्याला काही फारसा प्रतिसाद मिळाला नाही. पण म्हणून ते काही नावमेद झाले नाहीत. त्यांचं मॅगझीन त्यांनी सुरूच ठेवलं आणि पूर्वीचा तो प्री इंडिपेंडन्स एरा होता. त्यामुळे त्या काळामध्ये मॅगझीन छापणं, लिहिणं हे हवं म्हणजे पाहिजे तसं तितकं सोपं नव्हतं. तर ते त्याच्यासाठी त्यांनी सगळं म्हणजे त्या लिखाणही त्यांचं, एडिटिंग त्यांचं, प्रिंटिंगसाठी तेच इकडे-तिकडे फिरत होते. त्याच्यानंतर डिस्ट्रिब्युशन, मॅगझीन प्रिंट होऊन आल्यानंतर ते वाटपही झालं पाहिजे की नाही? ते ह्या सगळं एकटे प्रभुपाद करत होते. मग त्यांनी कुठला पाऊस असेल, ऊन असेल, वारा असेल, काही कशाचा विचार केला नाही आणि असा त्यांचा तो प्रवास जो आहे तो कुठेतरी सुरू झाला. आणि मग हळू-हळू जसं वय वाढत गेलं म्हणा, त्यांचा अभ्यास सुरू आहे, प्रवास सुरू आहे, त्यांचं मॅगझीन सुरू आहे. म्हणजे मॅगझीन त्यांचं प्रिंटिंग आहे, त्याच्या वेगवेगळ्या प्रती छापल्या जात आहेत, लोकांपर्यंत पोहोचत आहेत. पण काही केल्या पुढे कसं करायचं वगैरे तर मार्ग काही कसा सापडेल अशा विचारात ते पुढे वाटचाल सुरूच होती. 1956 साली त्यांनी काय म्हणू शकतो ते वृंदावनामध्ये ते शिफ्ट झाले किंवा वृंदावनामध्ये राहायला गेले. त्याच्यानंतर त्यांनी 1959 साली त्यांनी संन्यासाश्रम अ, अ, स्वीकारला किंवा आणि मग पुन्हा ह्या कार्याला जोमाने सुरुवात केली. आणि मग आपल्याला आपल्या गुरूंनी सांगितलेलं आहे, गुरु आज्ञा शिरोधार्य असं आपण म्हणतो. तर त्या पद्धतीने प्रभुपाद यांचं सुद्धा आचरण, की मी कसं जाईन? कसं मी फॉरेन कंट्रीजमध्ये, परदेशामध्ये सर्वत्र मी कसा प्रचार करेन? एकीकडे वय वाढतं आहे आणि मग त्याच शोधात होते किंवा तेच कुठे कसं जायचं प्रयत्नात होते आणि फायनली तो मार्ग कुठेतरी सापडला आणि 1965 साली त्यांना ते अमेरिकेला जायला निघाले. तुम्हाला हे दिसतंय हे मालवाहू जहाज आहे. जलदूत नावाचं मालवाहू जहाजामध्ये त्याने निघाले. प्रवास हा जवळ-जवळ 2-2.5 महिन्याचा होता. सोपा नव्हता आणि तेव्हा त्यांचं वय होतं 70 हे त्यांचं वय होतं. म्हणजे ज्या वयामध्ये आपण आता रिटायरमेंट घेतली आहे म्हणजे आपण असा विचार करतो की बाबा रिटायर्ड लाईफ आहे, आता काही नाही करायचं. मुलं-बाळं, मुलं-बाळं पण नाही, नातवंडांना सांभाळायचं मस्त वगैरे अशा वयामध्ये ते अमेरिकेला निघाले. गाठीशी ₹40 होते. एक भाताचा कुकर होता आणि भगवद्गीता वगैरे जसं त्यांनी त्याचे ट्रान्सलेशन केलेले होते म्हणजे अ, तर ते त्यांच्या बरोबर घेतले होते आणि भागवतमचे काही स्कंद त्यांचे ट्रान्सलेट करून झाले होते आणि काही राहिले होते. तर असं सगळं त्यांनी ही त्यांची पिशवी, एवढी त्यांची बॅग अमेरिकेला जायला. आपण बघा जर अमेरिकेला जायचं म्हटलं तर आपल्या किती बॅगा होतील? त्यांची एवढीशीच बॅग होती आणि एवढाच सामान होतं. आणि ते फायनली निघाले. आणि विचार नाही केला, की माझं काय वय वगैरे मस्त निघाले. पण त्या 2-2.5 महिन्याचा प्रवास सोपा नव्हता आणि तिथे त्यांना 2 हार्ट अटॅक आले. अटॅक आले पण त्यांनी काय त्या आपल्याला हार्ट अटॅक आले म्हणून बापरे! आता माझं कसं होईल? वय झालं आहे वगैरे विचार नाही केला. अमेरिकेला पोहोचले, बॉस्टनला पोहोचले. सुरुवात कशी करायची? कारण की तिथं सगळे हिप्पीज कोणाला काहीच माहीत नाही. कृष्ण कोण आहे इथपासून सुरुवात होती. मग त्यांनी काय केलं, बॉस्टनमध्ये एका टॉम्स्किन स्क्वेअर नावाच्या गार्डनमध्ये गेले. आपला टाळ मृदुंग आहे तो घेतला आणि जाऊन आपलं रोज दुपारी जायचं. हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्ण कृष्ण हरे हरे असा नामजप करायला सुरुवात केली. मग हळू-हळू सुरुवातीचे काही दिवस लोकं फक्त लांबून बघत होते. मग लहान मुलं जवळ यायला लागली. मग लहान मुलांनंतर त्यांना मजा वाटायला लागली, की हे काय आहे? ही कुठली भाषा आहे? हे काय बोलत आहे? आणि मग नंतर मोठी माणसं पण हळू विचारायला लागले. प्रभुपाद यांचं इंग्लिशवर खूप खूप उत्तम असं प्रभुत्व होतं.
त्यामुळे कोणीही प्रश्न विचारला तर ते उत्तम पद्धतीने त्यांच्या प्रश्नाचं निराकरण करत होते, उत्तर देत होते. आणि मग तो संवाद वाढत गेला आणि मग त्यांना पण मजा वाटू लागली किंवा काय आहे. आणि असं एक नाही, दोन नाही, असे अनेक अनेक त्यांचे तिथे भक्तगण उभे राहिले आणि त्यांनी 1966 साली इस्कॉनची स्थापना केली. आणि त्याच्यानंतर इस्कॉनची स्थापना झाल्यानंतर मग तिथे ते वेगवेगळ्या मंडळींना भेटले, वेगवेगळ्या नेते मंडळींना भेटले आणि लायब्ररी असेल तर लायब्ररीची स्थापना झाली. म्हणजे तिथे ज्या ज्या गोष्टी गरजेच्या होत्या आणि प्रभुपाद यांचं असं म्हणणं होतं, की आपल्याला जर आपण नेते मंडळींना भेटलो किंवा जर आपण जे लीडर्स असतात त्यांना भेटलो आणि जर त्यांनी ती सुरुवात केली, तर तेच आचरण जे आहे ती जनता करेल किंवा बाकीचे लोकं करतील. त्यामुळे त्यांनी ते स्वीकारणं, तो मार्ग स्वीकारणं जास्त महत्त्वाचं. आणि म्हणून ते अशा पद्धतीने पुढे सरकत होते. त्यांचे प्रवास, त्यांची वाटचाल सुरू होती. तिथे सगळ्या प्रकारचे आणि एवढ्या सगळ्या याच्यामध्ये आपलं ट्रान्सलेशन कुठेही थांबलेलं नाही आहे. आपली दिनचर्या म्हणजे एकीकडे प्रचार-प्रसार सुरू आहे आणि दुसरीकडे त्यांना काय द्यायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि तिथे बॅक टू गॉडहेड नावाचं मॅगझिन तिथे पण त्यांनी प्रकाशित केलं आणि आपली अनेक पुस्तकं जी आहेत ती तिथे त्यांनी लायब्ररी ओपन केली. आणि मग पहिलं इस्कॉनचं मंदिर स्थापन झालं आणि मग 1 नाही, 2 नाही, अशी अनेक इस्कॉनची मंदिरं स्थापन झाली. कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने नमः विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्यादेशतारिणे. तर असं 1 नाही, 2 नाही, त्यांनी 25 देशांना काय म्हणू शकतो भेट दिलेली आहे. जवळ-जवळ 12 वेळा पृथ्वी प्रदक्षिणा घातली असं म्हटलं तरी चालेल निरनिराळ्या देशांमध्ये आणि अशा पद्धतीने विविध ठिकाणी इस्कॉन मंदिरांची स्थापना झाली. आणि ह्या ज्या आहेत ह्या प्रत्येक तुम्ही कुठल्याही इस्कॉनच्या मंदिरामध्ये जा, तर तुम्हाला हे राधा गोविंद जे आहेत तर ते हे त्यांना आपण अर्चविग्रह म्हणतो किंवा ह्या ज्या मूर्ती ज्या आहेत तुम्हाला तिथे अ, त्यांची स्थापना झालेली दिसेल आणि त्यांना आपण वंदन करूया. आणि मी तुम्हाला मगाशी जेव्हा मी सगळ्यांना वंदन केलं त्याच्यामध्ये मी नामनिष्ठ दास प्रभू यांचं नाव घेतलं. नामनिष्ठ दास प्रभू हे इंडियाचे आपलं जे आहे तर इस्कॉन मंगळूर याचे अध्यक्ष आहेत. त्यांचीच प्रेरणा म्हणू शकतो, की त्यांना कुठेतरी ईश्वरानेच दिलेली असेल ही प्रेरणा. कोरोनाचा काळ होता. वाईटातनं जे काही चांगलं घडतं म्हणतात, तसा हा ऑनलाईन भगवद्गीतेचा कुठेतरी तिथे निर्मिती झाली आणि त्या काळापासून जी भगवद्गीता ऑनलाईनचे वर्ग जे सुरू झाले, नामनिष्ठदास प्रभू यांचीच प्रेरणा होती किंवा त्यांना कुठेतरी ती कल्पना सुचली आणि ती कल्पना जी आहे कल्पना जी आहे ती प्रत्यक्षामध्ये उतरवण्याचं काम सर्व कृष्ण सेवकांनी केलेलं आहे. की पहिले त्यांना जेव्हा ऑनलाईन त्यांनी घेतलं तेव्हा एक ठराविक कृष्ण सेवक, मग क्लास सुरू झाले. मग त्या क्लासमधनं त्यांना अजून दुसरे कृष्ण सेवक मिळाले. मग असं आम्ही सुद्धा ऑनलाईन क्लास केला होता. आता तुम्हाला इथे वृषाली माताजी दिसताय, संजना माताजी दिसताय, प्राची माताजी दिसताय. आम्ही सगळे ऑनलाईन वर्गातूनच इथे सेवेकरी उभे राहिलेले आहोत. तर असेच तुम्हाला वेगवेगळे म्हणून मी कुठल्याही कुणा एकाचं नाव घेत नाही, तर मी सर्व कृष्ण सेवकांना आणि त्यांच्यामुळे आज एक पहिली नाही, दुसरी नाही, आपली 39वी बॅच जी आहे, ती आज सुरू झालेली आहे. 38 बॅच उत्तम पद्धतीने पार पडलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने आपला हा प्रचार जो आहे, प्रचार आणि प्रसार जो आहे भगवद्गीतेचा, जो आपण घराघरापर्यंत पोहोचवतो आहोत. मग आता भगवद्गीता काय आहे? भगवद्गीता हे एक महाकाव्य आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हरे हरे कृष्ण
हरे कृष्णा. आपला माईक फक्त लक्षात ठेवा सगळ्यांनी. ज्यामध्ये आपल्याला सर्व समस्यांची उत्तरं मिळतात किंवा महात्मा गांधींनी सुद्धा हा एक आध्यात्मिक कोश मानला होता. संपूर्ण म्हणजे आपल्या ह्या जसं आता मी तुम्हाला सांगितलं की नेत्यांमध्ये बरेचसे नेते मंडळी आहेत, बरेचसे लीडर्स आहेत. तर त्यांच्यासाठी त्यांनी भगवद्गीतेचा अभ्यास केला आहे. आपल्याला लोकमान्य टिळक माहिती आहेत, स्वामी विवेकानंद माहिती आहेत. म्हणजे आपल्याला अनेक नावं आहेत. किती नावं घेऊ आपण? तर त्यांच्यासाठी हे प्रेरणादायी असं पुस्तक आहे. आणि आपण एक छोटे 2-4 आपण त्यांनी सांगितलेले भगवद्गीतेबद्दलचे आपण हे बघूया, की जे गीतेमध्ये चिंतन रोज करतात त्यांना आनंद आणि नवीन-नवीन अर्थ प्राप्त होतो. तर हे निश्चितच आहे, की भगवद्गीता जसं नित्य नवनीत म्हणजे आपण जसं रोज वाचत जातो, रोज नवीन-नवीन आपल्याला एक त्याचा अर्थ उलगडत जातो. ग्रंथ हे जे आहे ग्रंथाची उकल होत असते. तो समजत असतो आणि मग ती रोज नवीन पद्धतीने आपल्याला त्याचा अर्थ समजत असतो. इथं जेव्हा मी भगवद्गीता वाचतो तेव्हा देवाने हे विश्व कसं निर्माण केलं, चिंतन करतो तेव्हा बाकी सर्व काही अनावश्यक वाटते. मग आता बाकी सर्व काही अनावश्यक काय वाटते, तर हे आपल्याला 18 दिवसात कळणार आहे. मग आता आपण मग इस्कॉनची भगवद्गीता का शिकायची किंवा इस्कॉनची भगवद्गीता जशी आहे तशी का? तर तर हेच पुस्तक का घ्यायचं किंवा याचाच अभ्यास का करायचा? तर आपण कुठेही सध्या आपण कलियुगामध्ये आहोत. आपल्या आजूबाजूला इतकं काय-काय घडत असतं. रोज कुठेतरी पेपरमध्ये वाचल्याला किंवा बातम्यांमध्ये काहीतरी येतं. कुठेतरी काय योग्य, अयोग्य, चूक, बरोबर आपल्याला पण आपण नेहमी साशंक असतो. आणि म्हणून मग कुठेतरी कोणीतरी एक ऑथेंटिक जे आहे, कुठे-कुठे कोणाचं ते अप्रूव्हल आहे, अशा पद्धतीची जी आपण गोष्ट केली, तर ती आपल्यासाठी फायदेशीर ठरते. भगवद्गीता जशी आहे तशी सुद्धा त्याच एक प्रकार आहे, की ती परंपरेतून आलेली आहे. गुरु परंपरा काय आपल्याला 4थ्या अध्यायात समजणार आहे. तर ते परंपरेतून आल्यामुळे ते ज्ञान जे आहे ते तसंच संक्रमित झालेलं आहे आणि परंपरेतून आलेलं आहे. त्यामुळे त्यांना जे सांगायचं आहे, भगवंतांना भगवद्गीतेत जे तत्वज्ञान सांगायचं आहे, तर ते जसंच्या तसं आपल्यापर्यंत किंवा पोहोचवण्याचा प्रयत्न कुठेतरी इथे आपल्याला झालेला आहे. याच्यासाठी आपलं रोजचं उदाहरण आहे इथं दिलेलं, की आपली आपण आता तुम्ही लॅपटॉपवर कोणी बसलं असेल, कोणी फोनवर बसलं असेल, चार्ज करून बसतो की नाही? चार्ज नाही केलं तर 1 तासाचा वर्ग कसा होईल? पण तेच जर चार्जर खराब झालं, तर तुमचा फोन चार्ज होणार नाही. हो की नाही? म्हणजे काय, की कुठेतरी तो आणि चार्जर खराब होतो म्हणजे काय होतं, कुठेतरी वायर कट होते किंवा असं काहीतरी होतं. किंवा जर आपण डेटा ट्रान्सफर करत असू, तेव्हा जर तो डेटा ट्रान्सफर होणार नाही, जर आपण ती केबल खराब असेल. त्याच पद्धतीचं आहे, की ही जी साखळी आहे, ही जी शृंखला आहे, ती कुठेतरी खंडित झाली, तर मग ते ज्ञान सुद्धा जे आहे ते आपल्यापर्यंत पूर्णपणे पोहोचणार नाही. पण याची काळजी मात्र इथे आपल्याला घेतलेली आहे, की हे ज्ञान आपल्याला गुरु परंपरेतून मिळाल्यामुळे त्याची शृंखला जशीच्या आहे तशीच्या तशी आपल्यापुढे आल्यामुळे अखंड साखळीतून आलेली आहे आणि आपण म्हणून त्या भगवद्गीता जशी आहे तशी हिचा अभ्यास करणार आहोत. कुठेही कानगोष्टींसारखं झालेलं नाही. कानगोष्टी खेळ आपण लहानपणी खेळलो असू की नाही, तर तसा काही प्रकार इथे नाही आहे. मग आता भगवद्गीतेबद्दल अजून थोडंसं जर बघायचं झालं तर तो एक विशाल ग्रंथ आहे, महाकाव्य आहे. व्यासांनी रचित केलेलं. गीतेचा पद्धतशीर असा अभ्यास करण्यासाठी जवळ-जवळ वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त दिवस लागतात. पण आपण आता 18 दिवसाचा 1 तास 18 दिवसामध्ये 1 तास म्हणजे रोज 1 तास म्हटलं तर 18 दिवसाचे 18 तास. मग 18 दिवसात आपण काय घेणार हो? आम्ही काय घेणार? तुम्ही काय घेणार? तर आपण एक छोटासा प्रयत्न आहे, की जसं मी मगाशी सांगितलं श्लोक पठण असेल, निवडक श्लोक असतील, त्यांचं वाचन असेल, अनुवाद वाचन आणि त्याबद्दलचं निरूपण. म्हणजे थोडक्यात आपल्याला त्या अध्यायाचा सारांश जो आहे, तो आपल्याला घेण्याचं काम करायचं आहे. ह्या 18 दिवसामध्ये तेवढंच वेचायचं काम करायचं आहे आणि मग हे म्हणूनच त्याला लेव्हल 1 म्हटलेलं आहे. म्हणून आमच्याकडे टप्पे आहेत. लेव्हल 1, लेव्हल 2, लेव्हल 3. लेव्हल 2 मध्ये आपल्याला सखोल ज्ञान अजून मिळणार आहे. हे तत्वज्ञान अजून सखोल पद्धतीने आपल्याला समजणार आहे. आणि त्याच्यासाठीच आपली ही पूर्वतयारी आपण म्हणू शकतो. मग आता ह्या गीता आपण म्हणतो आहे. मग याच्यामध्ये 700 श्लोक आहेत. भगवंतांनी 575 श्लोक याच्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे.
आपलं कुठलंही पुराण जे आहे ना ते संवाद रूपी आहे. तुम्ही रामायण म्हणा, महाभारत म्हणा, जे आपल्या प्रस्थानत्रयी आहेत, भागवतम म्हणा, की तसंच आपलं भगवद्गीता सुद्धा. आणि मग अर्जुनांनी सुद्धा काही प्रश्न विचारलेत. पण अर्जुनाचे प्रश्न असे वाटतात, की ते आजचेच आपल्या मनातले प्रश्न आहेत. तर ते 83 श्लोक आहेत. तिथे संजय हे धृतराष्ट्र यांचे सेवक म्हणू शकतो किंवा सारथी म्हणू शकतो, की ज्यांनी याची देही याची डोळा हा संवाद जो आहे हा ऐकला, पाहिला आणि तो जसाच्या तसा ते वर्णन करत होते धृतराष्ट्रांना. व्यासांच्याच कृपेने त्यांनीच त्यांना दिव्य दृष्टी दिली होती. तर त्यांचेही काही श्लोक आहेत, ते 41 श्लोक आहेत आणि एकच श्लोक पण अत्यंत महत्त्वाचा आणि त्या श्लोकावरून पुढचं संपूर्ण तत्वज्ञान जे आहे, ते कुठेतरी सुरू झालेलं आहे. तर तो एक महत्त्वाचा श्लोक म्हणजे धृतराष्ट्र यांचा आहे. तो पहिलाच श्लोक आहे, पण तो महत्त्वाचा आहे. आणि मग भगवद्गीतेमध्ये आता आपण म्हणतो, की कुठल्याही वर्गामध्ये, कुठल्याही अकॅडमिक इयरमध्ये आपण काय म्हणता ॲडमिशन घेतली, की मग काय बघायचं? कालखंड काय आहे? सिलेबस काय आहे? तसं भगवद्गीता आज आपण बघतो आहोत. तर मग काय शिकायचं आपल्याला भगवद्गीतेत? तर भगवद्गीतेचे 5 विषय आहेत. ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म. मग ईश्वर, जीव, प्रकृती, काळ हे चिरंतन आहे, अनंतन आहे आणि कर्म जे आहे ते तात्पुरतं आहे. मग ईश्वर म्हणजे कोण? मग ही प्रकृती काय आहे? मग ते आपण प्रकृती, मोह, माया हे सगळं काय आहे? मग त्याच्यानंतर जीव, सजीव, जीवसृष्टी काय आहे? भौतिक सृष्टी काय आहे? भौतिक प्रकृती काय आहे? मग काळ, काळ म्हणजे वेळ पण आहे, काळ म्हणजे काळ पण आहे, मृत्यू पण आहे. मग म्हणजे नेमकं काय? आणि सगळ्यात शेवटी कर्म, म्हणजे सगळ्यात अगदी आवडीचा विषय, की याच्या भोवती आपले भरपूर प्रश्न गुंतलेले असतात ह्या. तर मग ते कर्म म्हणजे काय? मग कर्म कसे होतात? कर्म केल्यावर आपण त्याचे परिणाम, मग ते परिणाम का होतात? मग ते गुंतागुंतीचे कसे? हे सगळं जे काही आहे हे आपल्याला बघायचं आहे. आणि मग आता थोडक्यात जर पार्श्वभूमी जर आपल्याला भगवद्गीतेची सांगायची झाली, तर कुठेतरी अर्जुनाचा भ्रमनिरास झाला होता. पण अर्जुनाचा भ्रमनिरास झाला ते त्या कुरुक्षेत्रावर. तर त्याच्या आधीचं एक थोडंसं मी तुम्हाला इतिहास सांगते. आपल्या सगळ्यांना माहिती असेल बिराट चोपडांचा महाभारत तर आपण सगळ्यांनीच पाहिला आहे. त्यामुळे महाभारत आपण जरी ग्रंथ वाचला नसला तरी महाभारत काय आहे हे वेगळ्या नव्याने सांगायची गरज नाही. धृतराष्ट्र आणि पांडू हे दोघं भावंड होते आणि धृतराष्ट्र हे जन्मापासूनच अंध होते आणि त्यामुळे आपल्या लहान भावाला राजाचं पद मिळालं होतं किंवा राजा झाला होता आणि ही कुठेतरी मनामध्ये सल त्यांच्यामध्ये होती आणि मग ती ते कुठेतरी त्यांना ती महत्वाकांक्षा अशी इतकी वाढत गेली, ती कुठेतरी त्याची सुरुवात झाली आणि ती इतकी वाढत गेली, की जेव्हा आपला लहान भाऊ जेव्हा त्याचा मृत्यू झाले, मुलं जेव्हा परत आले आणि तर ते आपले मुलं आणि पांडूंचे मुलं म्हणजे पांडव 5 पांडव, तर यांना जेव्हा ते त्यांच्या अ, गुरु द्रोणाचार्यांच्या अ, आश्रमामध्ये जेव्हा ते शिक्षण घेत होते, धनुर्विद्येचं शिक्षण असेल, विविध वेगवेगळ्या विद्यांचं शिक्षण असेल, तर तिथं सुद्धा आपल्या मुलाच्या मनामध्ये कुठेतरी तो राजा व्हावा ही महत्वाकांक्षा रुजवत होते. आणि ती रुजवत असताना मुलं कुठे आपले मत्सर करता आहेत, आपल्या भावांचा मत्सर करता आहेत का काय? तर ह्या छोट्या बारीक सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आपली महत्वाकांक्षा त्यांनी जोपासली. आणि हळू-हळू पुढे दोन्ही मुलं मोठे झाले. कौरवही मोठे झाले, पांडवही मोठे झाले. पांडवांनी वर अनेक वेगवेगळ्या पद्धतीने अन्याय, अत्याचार करायचा प्रयत्न कौरवांनी केला. अन्याय, अत्याचार म्हणण्यापेक्षा आपण की त्यांना राजा होऊ नये म्हणून त्यांनी वेगवेगळे प्रयत्न केले. मग लाक्षागृह असेल, वेगवेगळे प्रकार असतील आणि त्याच्यानंतर द्यूत क्रीडा असेल, तिथं तर त्यांनी द्रौपदीचा सुद्धा म्हणजे त्या पांडवांची पत्नी द्रौपदीचा सुद्धा अपमान केला. त्यानंतर महाभारतामधलं जर आपण अरण्यकाचं हे आहे, तर त्याच्यामध्ये आपण 13 वर्षाचा अ, वनवास भोगून आल्यानंतर जेव्हा त्यांनी सांगितलं, की आम्हाला राज्य परत द्या. तेव्हा राज्य परत द्यायला त्यांनी नकार दिला. शांतिदूत म्हणून जेव्हा भगवान श्रीकृष्ण तिथे गेले, तर त्यांनाही त्यांनी शांतीचा प्रस्ताव मान्य केला नाही. 5 गावं सुद्धा मान्य केली नाहीत आणि अर्जुन म्हणतोय दुर्योधन यांनी तर असं सांगितलं, की सुईच्या टोका एवढी सुद्धा भूमी मी पांडवांना देणार नाही. आणि मग शेवटी युद्ध हे झालं. युद्ध हे म्हणजे युद्धाची कुठेतरी घोषणा झाली म्हणा, की युद्ध करायचं ठरलं.
आणि मग ते युद्ध जिथे कुठेतरी आज हा युद्धाचा दिवस आलेला आहे. आणि मग काय होतं आहे आपण जरा बघूया. पण कुठेतरी आपला आता हा भगवद्गीतेचा प्रवास सुरू होतो आहे. ते जिथे भगवद्गीता असते तिथे गीता महात्म्य गायलं जातं. तर आपण आता एक ऐकूया. अथ गीता महात्म्या गीताशास्त्रम् इदं पुण्यं या पठेत् प्रयतः पुमान् विष्णुपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जितः गीताध्ययनशीलस्य प्राणायामापरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्मा कृतानि च मलनिर्मोचनं पुंसा जलस्नानं दिने दिने सकृद्गीताम्भसि स्नानं संसारमलनाशनं गीतसुगीतकर्तव्या किं मन्ये शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुखा पद्मादिनिःसृता भारतामृता सर्वस्वं विष्णोर्वक्त्रद्विनिःसृतं गीता गङ्गोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दना पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत् एकं शास्त्रं देवकीपुत्रगीतम् एको देवो देवकीपुत्र एव एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. आता आपण गीता महात्म्य पाहिलं त्यातला हा एक श्लोक आहे. सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनंदन पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. मग आपल्याला इथं उपमा दिलेली आहे. तर ही सर्व उपनिषद जी आहेत तर ही उपनिषद गायींप्रमाणे आहेत. आणि ह्या सर्व उपनिषदांमधलं जे तत्वज्ञान आहे किंवा आपण जसं गाईचं दूध जे असतं ते उत्पन्न किंवा ते कोणापासून त्याची निर्मिती होते तर ते भगवान श्रीकृष्ण जे नंदाचे पुत्र आहेत गोपाल नंदनम गोपाल जो गायींचं पालन करणारा असा भगवान श्रीकृष्ण त्यांचे नंद महाराजांचे पुत्र आहेत. आणि त्या दुधाचं जो प्राशन करतो आहे अर्जुन हे वासरू आहेत. नुसतं अर्जुन वासरू आहेत का नाही तर आपण सगळेच वासरू आहोत. आणि गीतेतील हे सुंदर अमृत म्हणजे हे जे तत्वज्ञान जे आहे हे ज्ञान जे आहे हे दूध आहे. आणि उत्तम आस्तिक बुद्धीचे भाग्यवान म्हणजे तुमच्या आमच्यासारखे आपण सगळेजण हे याचं प्राशन करतो आहे आणि त्याचा उपभोग घेतो आहे कुठेतरी. आणि आजचा आपला पहिला अध्याय आहे. अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषाद योग. आता मला सांगा विषाद म्हणजे काय. कोणाला आपला डिजिटल हँड रेज करू शकतात. विषाद या शब्दाचा अर्थ मला कोणी सांगू शकेल का. हरे कृष्ण. नाही ओके हरकत नाही. जर कोणाला नसेल माहिती तर विषाद म्हणजे दुःख वैषण्य. अर्जुन विषाद योग. मग अर्जुनाला एक दुःख झालेलं आहे एक विलाप झालेला आहे. म्हणजे नेमकं काय झालं आहे तर आपण आता बघणार आहोत. तर आता हे दृश्य आहे जसं मी आता वर्णन केलं की सैन्य उभा कुरुक्षेत्रावर आलेलं आहे. आणि पांडवांचं सैन्य आहे तसंच कौरवांचंही सैन्य आहे. आणि तर मला आता एक सांगा की तुम्हाला इथं 3 चित्र दिसत आहेत. तुम्हाला हे पॉइंट कर्सर दिसत असेल तर मला सांगाल हे कोण आहेत. हरे कृष्ण. धृतराष्ट्र. धृतराष्ट्र. खूप छान.
त्याच्यानंतर हे कोण आहेत सांगू शकाल? दुर्योधन. दुर्योधन. खूप छान. आणि नाही नाही सॉरी, हे कोण आहेत? हे मधलं चित्र सांगते मी. अर्जुन आहे. अर्जुन. अर्जुन. खूप छान. आणि हे इकडचं कोप संजय. अं, नाही, दुर्योधन आहे. दुर्योधन. बरोबर. खूप छान. म्हणजे आता आपण थोडक्यात की आपण ह्या कुरुक्षेत्रावर पोहोचलेलो आहोत आणि कुरुक्षेत्रावर तुम्हाला दिसत आहे की इकडे पांडवांचं सैन्य आहे, एकीकडे कौरवांचं सैन्य आहे. 18 औक्षणी असं त्याचं वर्णन केलेलं आहे. आणि अशा परत कौरवांमध्ये नारायणी सेना सुद्धा कौरवांच्या सैन्यामध्ये मिळालेली आहे. आणि फक्त श्रीकृष्ण यांनी सारथ्य पत्करलेलं आहे पांडवांच्या बाजूने. आणि पांडवांबरोबर सुद्धा त्यांचे 5 पांडव, त्याच्यानंतर द्रौपदीचे मुलं, सुभद्रेचा मुलगा, त्याच्यानंतर द्रौपदीचे भाऊ, म्हणजे आणि त्यांचा काही एक मित्र परिवार वगैरे आपण असं म्हणू शकतो, ते असे लोक त्यांच्या सोबत होते. आणि पांडवांचाही सैन्य तिथे उभं होतं. त्या दिवशी मोक्षदा एकादशी होते. अशा पद्धतीने युद्धाचा दिवस सुरू झाला. आणि मग युद्धाचा दिवस सुरू झाला, मग इथे नेमकं काय सुरू आहे, तर अशी एक कुठेतरी विचारणा तिथे होती आहे. तर आपण जो निर्णायक किंवा एक जो महत्वाचा श्लोक जो आहे तो आपण आता बघूया. हरे कृष्णा वृषाली माताजी. हरे कृष्ण माताजी. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकः पाण्डवाश्चैव किमकुर्वत् संजय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग आता इथे आपल्याला धृतराष्ट्र उवाच म्हणजे पहिलाच सुरुवातच धृतराष्ट्र यांनी केलेली आहे. त्यांनी विचारणा केलेली आहे. धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र म्हणजे कुरुक्षेत्र हे धर्मक्षेत्र आहे. आणि मग अशा तिथे युद्धाच्या इच्छेने जमलेले मामका पांडवाश्चैव. मामका म्हणजे माझे मुलं आणि पंडूचे मुलं. म्हणजे इथेच त्यांनी 2 वेगवेगळ्या पार्टीज जे आहेत ते त्यांनी ठरवून मोकळे झाले की आपल्या लहान भावाचे मुलं आहेत ते जे आपलेच आहेत, नाही, माझे मुलं, पंडूचे मुलं. आणि मग ते युद्धाच्या ठिकाणी आले, तिथे आलेत आणि काय करता आहे असा कुठेतरी प्रश्न विचारता आहे. आता मला सांगा, धर्मक्षेत्र जे आहे, कुरुक्षेत्र जे आहे ते एक धर्मक्षेत्र आहे. त्याला धर्मक्षेत्र असं का म्हणतात की एक पावनभूमी आहे. अनेक ऋषीमुनींनी तपस्या करून वर्षानुवर्ष तपस्या करून ती भूमी पावन केलेली आहे. ते क्षेत्र पावन केलेलं आहे आणि म्हणून त्याला धर्मक्षेत्र म्हटलेलं आहे. की जिथे ज्याला मृत्यू जरी आला तरी त्याला स्वर्गप्राप्ती होते. असं अशा त्या क्षेत्राचा महिमा आहे. आणि तिथं आज युद्ध होणार आहे. आणि मग जसं आता इथे मामका पांडवाश्चैव, माझे आणि पंडूचे मुलं. मग जसं आता ह्या दुधामध्ये बघा की धर्मक्षेत्र म्हणजे आपण जेव्हा आपल्या घरी एखादं शुभ कार्य असतं, पूजा असते सत्यनारायणची, किंवा आपण गृहप्रवेश करतो, गणेश पूजन करतो, तेव्हा आपण दूध ओतू घालणं हे आपल्याकडे ते शुभ मानलं जातं. तसं ते कुरुक्षेत्र जे आहे त्याला धर्मक्षेत्र, तसा तो एक त्या क्षेत्राचा म्हणा, त्या जागेचा तो एक महिमा किंवा एक इन्फ्लुएन्स आहे असं आपण म्हणू शकतो. मग अशा ठिकाणी माझे मुलं गेल्यावर, माझे मुलं युद्धासाठी गेले आहेत, त्या क्षेत्राचा काही इन्फ्लुएन्स त्यांच्यावर होऊ शकतो का, काही परिणाम त्यांच्यावर होऊ शकतो का, अशी कुठेतरी मनात एक साशंकता आहे. आणि म्हणून विचारतात माझ्या आणि पंडूचे मुलं काय करता आहेत. आता युद्धभूमीवर आल्यावर म्हणजे जसं आता इथे त्या दुधामध्ये जसं लिंबू पिळल्यानंतर दूध पाणी वेगळं केलं, तसं त्यांनी त्यांचे मुलं आणि पांडूंचे मुलं जे आहेत ते वेगळे, 2 वेगळ्या पार्टीज आहेत असा कुठेतरी विचार करता आहे. आणि परत त्यांच्या मनात विचार काय येतो, युद्धासाठी आले तर युद्धच करणार किंवा त्याच तयारीत असणार, हो की नाही. जसं तुम्ही दूध तुमचं खराब झाल्यानंतर तुम्ही त्याचा रसगुल्ला किंवा असं काही करू शकता, तशाच पद्धतीने इथे हो की नाही, म्हणजे काहीतरी गोडाचा पदार्थ करणार. मग तिथे युद्धभूमी आहे तर तिथे युद्धच करणार की नाही. पण तरी त्यांना एक मनात साशंका आहे, त्या युद्धाचा कुठेतरी त्या क्षेत्राचा काही परिणाम तर होणार नाही ना, असा कुठेतरी त्यांना, आणि म्हणून त्यांनी तो प्रश्न विचारलेला आहे. आणि एकीकडे दुसरीकडे युद्धभूमीवर आपण पुन्हा येऊया. हरे कृष्णा संजना माताजी. हरे कृष्ण माताजी. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली विशाल पांडव सेना पहा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथं
युद्धभूमीवर दुर्योधन जे आहेत, कौरवांचं सैन्य उभं आहे, पांडवांचं सैन्य उभं आहे आणि प्रत्येकाने उत्तम पद्धतीने व्यूह रचना केलेली आहे. आणि मग दुर्योधन जे आहेत ते आपले गुरु द्रोणाचार्य जे आहेत त्यांच्याकडे आलेले आहेत आणि एक रागच आलेला आहे त्यांना, म्हणू शकतो की त्यांना असं वाटलं हे 5 पांडव यांच्यासोबत कोण असणार आहे किंवा त्यांचं ते काय सैन्य असणार आहे माझ्या एवढ्या सैन्यापुढे. पण तरी नाही म्हणता म्हणता त्यांचं उत्तम पद्धतीने व्यूह रचना केलेली होती. दृष्टद्युम्न यांनी केलेली होती, जो द्रौपदीचा भाऊ होता, पण द्रोणाचार्य यांचाच शिष्य होता. आणि म्हणून ते कुठेतरी म्हणत आहेत की द्रुपद पुत्र यांनी तो की तुमच्याचकडनं त्यांनी ज्ञान घेतलेलं आहे, तुमच्याचकडनं त्यांनी धनुर्विद्या प्राप्त केलेली आहे आणि आज तुमच्याच विरुद्ध तो कुठेतरी अत्यंत कुशलतेने युद्धाची तयारी करतो आहे किंवा युद्धासाठी सज्ज झाला आहे. पहा गुरुदेव पहा, असं ते सांगता आहेत. आणि आणि तरी पण कुठेतरी मनामध्ये आहे की नाही, आमच्या बाजूला पितामह भीष्म आहेत आणि त्यामुळे पितामह भीष्म हे आमचं एक कवच आहे, त्यामुळे ते असल्यावर आम्हाला काहीच होणार नाही. आमच्याजवळ नारायणी सेना आहे कृष्णाची, त्यामुळे आमचं पाठबळ जास्त आहे. आणि आणि म्हणून एकीकडे जरी पांडवांचं सैन्य बघितलं, व्यूह रचना बघितली, तरी कुठेतरी त्यांनी शंखनिनाद सुरू केला. शंखनिनाद याच्यासाठी की पूर्वी असं होतं, म्हणजे आत्ताच सुद्धा, म्हणजे तसं बघायला गेलं तर आपल्याला हे कुरुक्षेत्र जे होतं किंवा कुठलीही युद्धभूमी असेल किंवा कुठलंही रणमैदान असेल, आता आपलं मिलिटरीचे सैनिक उभे असतात, तर एक आक्रमण करायची एक कुठेतरी सैन्यापर्यंत माहिती, म्हणजे की बाबा ह्या क्षणाला ह्या वेळेला आक्रमण केलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला ते पोहोचलं पाहिजे. मग वेगवेगळी साधनं काय, तर तेव्हा शंखाचं वादन करत असत की शंख वाजला म्हणजे चला आता आक्रमण, इथून पुढे तुम्ही युद्धाला सुरुवात करू शकता. तर अशा पद्धतीने कौरवांनी त्यांच्या शंखनिनाद सुरू केला. आणि मग कौरवांनी सुरू केल्याबरोबर इकडे भगवान श्रीकृष्णाने त्यांचा पंचजन्य शंख, त्याच्यानंतर अर्जुनाने त्यांचा पंचजन्य हा दिव्य शंख जो आहे तो वाजवला. अर्जुनाने देवदत्त शंख वाजवला. अनंत विजय हा युधिष्ठिर यांचा शंख, असं प्रत्येकाने आपापले शंख वाजवले. आणि मग त्या शंखाचा आवाज कसा झाला ते आपण बघूया आता. हरे कृष्ण माताजी. सघोषोधार्तराष्ट्राणां हृदयानि व्यधारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽभ्यनुनादयन्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा विविध प्रकारचा शंखनिनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वीतल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्रपुत्रांची हृदये विदीर्ण झाली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता तो शंखनिनाद असा झाला की किती छान वर्णन केलेलं आहे इथे व्यासांनी की नभश्च पृथिवी चैव, म्हणजे पृथ्वी आणि नभ, नभ म्हणजे आकाश, की तो एकदम दुमदुमून गेलेले आहेत, की आकाश आणि पृथ्वी एकदम दणाणून सोडलेला आहे, असा तो शंखाचा निनाद झाला आणि तो वाढतच गेला, वाढतच गेला. आणि मग याच्यामुळे काय झालेलं आहे, हृदयानी व्यदारयत, म्हणजे धार्तराष्ट्राणाम हृदयानी व्यदारयत, धृतराष्ट्रपुत्रांची, कौरवांची हृदय जी आहेत विदीर्ण झाली. म्हणजे काळजाचा ठोका चुकतो किंवा असं धस्स होतं की नाही, जेव्हा आपण माझा युवा वर्ग चालायचा किंवा आम्ही मुलांचे क्लासेस जेव्हा घेतो तेव्हा आम्ही त्यांना एक उदाहरण देतो की परीक्षेच्या वेळेस बघा एक वॉर्निंग बेल होते आणि त्या तीन वॉर्निंग बेल्स असतात आणि मग त्याच्यानंतर पेपर लिहायचा असतो. पण त्या पहिली झाली, दुसरी झाली, ती घंटा झाली की कुठेतरी असं आपल्याला धडधड धडधड व्हायला लागतं की नंतर आपण व्यवस्थित पेपर लिहितो, पण सुरुवातीला ते येतात. असं कुठेतरी त्यांचा एकदम झालेलं आहे कौरवांचं. आणि मग त्याच्या मागे पण कारण आहेत की कुठेतरी मग ती कारणं काय आहेत की कुठेतरी मनात भीती पण आहे, साशंकता आहे. जशी धृतराष्ट्राच्या मनात साशंकता आहे तशी कौरवांच्या, दुर्योधनाच्या स्पेशली मनामध्ये ती साशंकता आहे की पांडवांचा विजय होऊ शकतो किंवा विजय होण्याचे चान्सेस आहेत. मग ते कशामुळे, की असं काय आहे, तर ती 9 कारणं आहेत. मग ती 9 कारणं काय आहेत, तर मुळात हे कुरुक्षेत्र आहे, हे एक धर्मक्षेत्र आहे. जसं आता मी सांगितलं ती एक पावनभूमी आहे. अर्जुनाचा हा दिव्य रथ आहे की तो कुठल्या तिन्ही लोकांमध्ये सहज इकडनं तिकडे जाऊ शकतो, असा तो दिव्य रथ.
त्या दिव्य रथावर तुम्हाला एक झेंडा दिसतो आहे. त्या झेंड्यावर आहे हनुमंत विराजमान आहेत. कपिध्वज, आणि म्हणून त्याला कपिध्वज असं म्हटलेलं आहे. कपिध्वज, ज्या ध्वजावर कपी विराजमान आहेत, हनुमंत विराजमान आहेत. शंखनिनाद आपण आत्ताच ऐकला. भगवान श्रीकृष्णांचा शंख, पंचजन्य शंख जो आहे तो त्यांच्या बाजूने वाजला. त्याच्यानंतर तुम्हाला अर्जुनाच्या इथे दिसत आहे. तर हे जे याला गांडीव म्हणजे त्यांचं जे जो धनुष्य बाण जो आहे, त्याला पशुपती अस्त्र जे आहे ते साक्षात भगवान शंकरांनी त्यांना दिलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या दिवशी युद्ध सुरू होणार होतं किंवा युद्धासाठी जमले होते त्या दिवशी मोक्षदा एकादशी आणि होती, आणि तिथे भगवान श्रीकृष्ण आहेत, साक्षात भगवान श्रीकृष्ण विराजमान आहेत, सारथ्य करता आहेत अर्जुनाच्या रथाचं. मग जिथे भगवान श्रीकृष्ण आहे तिथे भाग्यलक्ष्मी तर असणारच त्यांच्याच बाजूने. आणि त्यक्त जीविता यांच्या सोबत, पांडवांच्या सोबत असे जे काही त्यांचे मित्रमंडळी, त्यांचे जे काही सैन्यबळ जे होतं, त्यक्त जीविता म्हणजे की ते आम्ही एकतर जिंकू नाहीतर वीरगती मरण प्राप्त करू, आम्ही पांडवांसाठी त्या हेतूनेच, त्या उद्देशानेच ते तिथे आलेले होते. आणि आमचं संपूर्ण सगळं सामर्थ्य, बळ सगळं एकटवून आम्ही पांडवांच्या बाजूने युद्ध करू, अशा पद्धतीने म्हणजे त्यक्त जीविता. तर हे असे 9 कारण आहेत: धर्मक्षेत्र, दिव्य रथ, कपिध्वज, शंखनाद, गांडीव, त्याच्यानंतर त्यक्त जीविता, मोक्षदा एकादशी, त्याच्यानंतर भाग्यलक्ष्मी आणि ऋषिकेश. तर ही 9 कारणं आहेत. आणि म्हणून हृदयानी व्यदारयत, कुठेतरी मनामध्ये भीती होती. किम कुर्वत संजय, कुठेतरी प्रश्न होता, साशंकता होती की नेमकं तिथे काय सुरू आहे. आणि मग शंखनिनाद झाला, युद्धाची घोषणा झाली. मग आता अर्जुन म्हणतात की पुढची रणनीती आपण ठरवूया. तर हे माधवा, रथ जो आहे जरा दोन्ही सैन्यांच्या मधोमध घेऊन जातोस का, अशी विनंती केली. आणि भगवान श्रीकृष्णांनी तो आपला जो रथ जो आहे तो पुढे पुढे नेला, बरोबर 2 सैन्यांच्या मधोमध रथ आणून उभा केला. आणि एके रथ मध्ये आहे, एके साईडला कौरवांचं सैन्य आहे, एके साईडला पांडवांचं सैन्य आहे. पण बरोबर मधोमध रथ पोहोचेपर्यंत कौरवांच्या सैन्यामध्ये एकीकडे भीष्म पितामह आहेत, गुरु द्रोणाचार्य आहेत, गुरु कृपाचार्य आहेत. कौरव 1 नाही 2 नाही, सगळे लाईनीने सगळे कौरव उभे आहेत. अनेक नातेवाईक, आप्त इष्ट जे म्हणू शकतो ते उभे आहेत. सगळे कौरव सेनेमध्ये उभे आहेत. आणि हे कुठेतरी बघून मग तो रथ पुढे पुढे सरतो आहे. आणि अर्जुनाच्या मनामध्ये काय म्हणतात की विचारांनी सुरुवात केलेले विचार सुरू झालेले आहेत. आणि विचारांनी एक कल्लोळ माजवलेला आहे की काय, हे पण आहेत, हे पण आहेत, हे पण आहेत. आणि कुठेतरी मनात विचार त्यांच्या इतका कल्लोळ माजला, इतकं की त्यांना की काय करू, की हे माझे पितामह भीष्म आहेत, हे माझे गुरु द्रोणाचार्य आहेत, हे माझे बंधू आहेत, हे माझे कोणीतरी आहेत, हा मित्र आहे, हा भाऊ आहे, हा मामे भाऊ, हा चुलत भाऊ, हे आहेत, हे आजोबा आहेत, हे काका आहेत, हे मामा आहेत, सगळे नातेवाईक समोर आहेत. मनामध्ये करुणा निर्माण झाली, मनामध्ये दया निर्माण झाली, त्यांच्याबद्दलचं प्रेम, मोह निर्माण झाला. त्याच्यानंतर मग मनात पुढचा प्रश्न, पुढचा विचार, मग जर मी यांच्या विरुद्ध जर मी युद्ध करणार, यांनाच मुद्दा झाले, मी धारातीर्थी करणार असू, माझ्याच गुरूंना मारणार असू, माझ्याच पितामहांना ज्यांच्या मांडीवर मी खळलो, बस त्यांच्या मांडीवर मी वाढलो, त्यांना मारणार असू, तर मला आनंद कसला होईल. आपल्याकडे ज्येष्ठांना, वरिष्ठांना आपण नमस्कार करतो, आणि जर त्यांना आपण नमस्कार, आणि इथं मी एका राज्यासाठी मी त्यांना ठार मारू, म्हणजे मला केवढं मोठं पाप लागेल, केवढं महापाप आहे. गुरूंना मारणं केवढं महापाप आहे, माझ्या पितामह भीष्मांना मारणं केवढं महापाप आहे. आणि असा परत मनामध्ये विचार आहे, माझ्या कुटुंबाचं काय होईल, माझ्या कुटुंबिक परंपरेचं काय होईल, पुढे कसं चालणार. आणि असा एक म्हणजे 1 नाही 2 नाही, अनेक विचार मनामध्ये घुंगावत राहिले. आणि मग असमंजस्य, म्हणजे त्यांना की नेमकं काय करायचं, काय करू मी. युद्धासाठी तर आम्ही येऊन उभं राहिलो, पण बघतोय तर हे सगळे माझे युद्धासाठी उभे आहेत, ते माझेच आहेत,
परकं कोण नाहीये या युद्धामध्ये, म्हणजे जिथे परकेपणाची भावना नाही त्यांच्याशी मी युद्ध कसं करू. आणि मग कुठेतरी ह्या मनात एवढा विचारांनी काहूळ माजवला की काय करायचं समजे नाही. आणि असे 5 जे मनामध्ये विचार की करुणा, आनंद नाही, पाप, कौटुंबिक परंपरा आणि ह्या 4ही विचारांमुळे योग्य काय, अयोग्य काय, असमंजस्य, काहीच माहित नाही, काहीच समजत नाही. तर असे हे अर्जुन त्यांनी आपला जे आहे, आपला गांडीव म्हणू शकता, आपला धनुष्यबाण म्हणू शकतात, बाजूला सारलेला आहे. आपला मुकुट बाजूला ठेवलेला आहे. साश्रू पूर्ण नयनांनी म्हणा किंवा आनंदामध्ये डोळ्यामध्ये संपूर्ण अश्रू आहेत, संपूर्ण आसू आहेत. आणि ते तिथे रथावर बसलेले आहेत. आणि भगवंताला हे सगळं एक-एक सांगता आहेत, की मी कसं कसं युद्ध करू. हे जे जिथे रणनीती ठरवण्यासाठी आलेला अर्जुन आता भगवंतांना सांगतो आहे, की हे माझे पितामह आहेत, हे माझे गुरु आहेत, हे राजगुरू आहेत. तर यांच्यासाठी यांच्या विरुद्ध मी कसं युद्ध करणार? मी माझं शस्त्र मी उठवू तरी कसं यांच्या विरुद्ध? कसा मी बाण माझ्याकडनं सोडला तरी जाईल का? आणि यांना म्हणून मला कुठला आनंद मिळणार आहे? मला पाप तर नाही का लागणार? आणि हे सगळे असे अनेक प्रश्न त्यांनी ते भगवंतांना सांगता आहेत. आणि असेच सगळे प्रश्न जे आहेत, जसे ते अर्जुनाच्या मनात आहेत, तसेच आता आपल्या मनातही असतात. आपल्या म्हणजे जशी भगवद्गीता जी आहे, जी त्या काळात त्या काळासाठी होती, तशी ती आजच्या काळासाठी सुद्धा आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या मनात सुद्धा रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक असे प्रसंग येत असतात. कधीतरी आपल्याला कोणाबद्दल दया, मोह वाटत असतो, करुणा वाटत असते. कधी-कधी असं वाटतं, की "अरे, मी हे का करायचं? मला का आनंद मिळणार आहे? मला पाप तर नाही लागणार ना?" मग असे अनेक प्रश्न असतात आणि मग आणि त्या प्रश्नांमुळे काय करायचं, काही नाही करायचं, असमंजस्य, करू का नको करू? करायचं का नाही करायचं? असे प्रश्न असतात. जे अर्जुनाच्या मनात असतात तेच आपल्या मनात कुठेतरी असतात. आणि हाच विषाद, हेच वैषण्य, हेच दुःख अर्जुनाच्या मनात होतं. आणि इथेच कुठेतरी आपला आजचा अध्याय संपलेला आहे. कारण की अर्जुनांनी त्यांचं शस्त्र बाजूला ठेवलेलं आहे. आणि आपण आजच्या अध्यायात काय शिकलो? आजच्या पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला सैन्याचं वर्णन आहे, सैन्याचं निरीक्षण आहे, की दोन्ही बाजूला सैन्य उभे आहेत. सैन्यामध्ये कोण-कोण आहेत ते उभं आहेत. मग त्याच्यानंतर धृतराष्ट्र चौकशी करत आहेत, की कुरुवत संजय काय सुरू आहे? दुर्योधन आपली भीती व्यक्त करत आहेत, की किती उत्तम पद्धतीने त्यांनी त्यांची व्यूह रचना केली आहे. पण हरकत नाही. आपल्याकडे पितामह भीष्म आहेत. ते सुद्धा गुरु द्रोणाचार्य आहेत, गुरु कृपाचार्य आहेत. त्यांच्या व्यूहाला त्यांच्याकडे तोड असेल. आणि म्हणून त्यांनी शंखाचा नाद सुरू केला. तर त्यांनी सुरू केल्याबरोबर इथे पांडव पक्षामध्ये सुरू झाला भगवंताचा दिव्य शंख, त्याच्यानंतर अर्जुनाचा शंख, युधिष्ठिर, नकुल, सहदेव, भीम सगळ्यांचे शंख, सगळ्यांचे अगदी अभिमन्यूपासून सगळ्यांचे शंख वाजले. आणि त्या शंखाचा आवाज ऐकून कौरवांची हृदय जी आहेत ती अशी विदीर्ण झाली, मनामध्ये धास्ती बसली, की नुसते आवाज आले तर पुढे काय? आणि मग युद्धाच्या रणनीतीसाठी पुढे सरसावलेला अर्जुन जसं जसं पुढे सरसावतो आहे, तसं जसं निरीक्षण करतो आहे, तसं तसं मनामध्ये कुठेतरी धास्ती भरते म्हणण्यापेक्षा मनामध्ये मोह उत्पन्न होतो आहे. मोह उत्पन्न होतो आहे, की हे माझेच आहेत, हे माझे आहेत, हे आजोबा आहेत, हे गुरु आहेत, हे भाऊ आहेत, हे मामा आहेत, हे काका आहेत. यांच्या विरुद्ध मी कसं शस्त्र उभारणार? आणि म्हणून शस्त्र बाजूला सोडलेलं आहे. आणि मग मी युद्ध का करावं? आणि मी युद्ध का नाही करू? अशी कारणं ते अर्जुनाला भगवंतांना सांगता आहेत. आणि आपलं शस्त्र बाजूला ठेवलेलं आहे. आणि हा तो आपला विषाद जे आहे ते व्यक्त करता आहेत. आणि इथेच आपला पहिला अध्याय संपलेला आहे. हरे कृष्ण सगळ्यांना.